प्रेमात पडलं की असंच व्हायचं. माझं काय तुमचं काय प्रेमात पडलं की असंच व्हायचं. तिचं बोलणं, तिचं हसणं, जवळपास नसूनही जवळ असणं, जीवणीशी खेळ करत खोटं खोटं रुसणं आणि अचानक स्वप्नात दिसणं, खट्याळ पावसात चिंब न्हायचं. माझं काय तुमचं काय प्रेमात पडलं की असंच व्हायचं. केसांची बट तिनं हळूच मागं सारली. डावा हात होता की उजवा हात होता आपण सारखं आठवतो आणि प्रत्येक क्षण मनात साठवतो. ती रुमाल विसरून गेली की ठेवून गेली आपण सारखं आठवतो आणि प्रत्येक क्षण मनात साठवतो. आठवणींचं चांदणं असं झेलून घ्यायचं, आठवणींचं चांदणं असं झेलून घ्यायचं. माझं काय तुमचं काय प्रेमात पडलं की असंच व्हायचं. तिची वाट बघत आपण उभे असतो, ठरलेली वेळ कधीच टळलेली. येरझारा घालणं सुद्धा शक्य नसतं रस्त्यावर, कारण सगळ्यांची नजर असते खिळलेली आपल्यावर. माणसं येतात, माणसं जातात, आपल्याकडे संशयाने बघतात. उभे असतो आपण आपले श्वास मोजत 1 तास, चक्क 1 तास. अशी आपली तपश्चर्या आपलं त्राण तगवते आणि अखेर ती उगवते. इतकी सहज, इतकी शांत, चलबिचल मुळीच नाही. अहो, ठरलेल्या वेळेआधीच आली होती जशी काही. मग तिचा मंजूळ प्रश्न, अय्या तुम्ही आलात पण? आणि आपलं गोड उत्तर, अगं नुकताच ग, तुझ्या आधी काही क्षण. काळावर मात अशी तिच्यासोबत भुलत जायचं, काळावर मात अशी तिच्यासोबत भुलत जायचं. माझं काय तुमचं काय प्रेमात पडलं की असंच व्हायचं. एकच वचन कितीदा देतो आपण, एकच शपथ कितीदा घेतो आपण, तरी सुद्धा आपले शब्द प्रत्येक वेळी नवीन असतात. पुन्हा पुन्हा येऊनही पुन्हा पुन्हा हवे असतात. साधं सुधं बोलताना ती उगीच लाजू लागते आणि फुलांची नाजूक गत आपल्या मनात वाजू लागते. उत्सुक उत्सुक सरींचं आभाळ आपल्या मनावर झरून जातं आणि भिजलेल्या मातीसारखं आपलं असणं सुगंधाने भरून जातं. भरलेल्या ढगासारखं मनाचं भरले पण उधळून द्यायचं. माझं काय तुमचं काय प्रेमात पडलं की असंच व्हायचं, प्रेमात पडलं की असंच व्हायचं. गोड कविता आहे ना, अर्थात मंगेश पाडगावकर यांची. आवडली असेल तर नक्की लाईक शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा कवितेसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.